आम्ही अनुभवलेले नितेश राणे, तुम्ही आतापर्यंत काय अनुभवलात तर सांगा. अनुभवले म्हणजे नितेश राणे हे आमदार झाल्यानंतर त्यांनी जो संपर्क ठेवला आपल्या मतदारसंघात किन्ही तालुक्यात तो वाखाणण्याजोगे होता. म्हणजे आमदार कसा असावा हे महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांनी एक नवीन आदर्श घालून दिला आहे. आणि संपर्क एवढा मोठा आहे त्यांचा की कधी वेंगुर्ल्यात, कधी देवगडात, कधी म्हणजे संपूर्ण जिल्ह्यात, म्हणजे मतदारसंघ सोडून नाही, मतदारसंघच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात त्यांचा संपर्क आहे. आणि भाजपला त्याच्यामुळे खूप उभारी मिळालेली आहे जिल्ह्यात. खडपे साहेब, देवगडच्या बदललेल्या चेहऱ्यामोहऱ्याबाबत आमदार नितेश राणेंचं योगदान तुम्हाला काय वाटतं? ठीक आहे, काय गोष्टी चांगल्या झाल्या, काय आमदार तरुण असल्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीनुसार काय गोष्टी चुकल्याही असतील, पण त्या गोष्टी ती चुका सुधारण्याची पण त्यांच्याजवळ एक कला आहे. आणि अशा प्रकारे ते वागतायत, पुढेही वागतील अशी मला खात्री आहे. आमदार नितेश राणेंनी देवगडच्या अर्थकारणाला एक बळकटी देण्याचं काम केलं आपल्या कार्यकाळात, त्याकडे कसं पाहत आहे? अतिशय चांगले त्यांनी प्रोजेक्ट आणले. आता काही प्रोजेक्ट पूर्तत्वास येता येता सत्ता गेली, त्याच्यामुळे काही गोष्टी राहूनसुद्धा गेल्या आहेत. पण ते सगळे आमदार नितेश राणे पूर्तत्वास नेतील अशी मला खात्री आहे. आमदार नितेश राणेंची कार्यपद्धती, कार्यशैली तुम्हाला कशी वाटते? खूप चांगली आहे. तरुण आहेत, तडफदार आहेत, युवकांना जवळ करण्याची एक कला आहे. आणि त्याच्यामुळे भाजप पक्षाला उभारी मिळते. आमदार नितेश राणे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अशा शुभेच्छा देतो की राजकारणातली मोठ्यात मोठी पदं त्यांच्या वाट्याला येऊत. आई भवानी त्यांना उत्तम आरोग्य देवो ही आई भवानी चरणी प्रार्थना. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.